आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, शरीर शुद्धीसाठी ऋतुशोधन, वमन आणि विरेचन। आजच संपर्क साधा। डॉक्टर योगेश कोडकर, MD, पंचकर्म, आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, सिद्धिविनायक अपार्टमेंट, शिवाजीनगर, कुडाळ, सिंधुदुर्ग। संपर्क 9850 82 74 42 आणि 97 64 80 85 92। वेळ संध्याकाळी 3 ते 7 वाजेपर्यंत। सावंतवाडीतही काही पेट्रोल पंपावरती पेट्रोल मिळत नसल्याचं चित्र पाहायला मिळतंय। याचा आढावा घेतलाय आमचे पॉलिटिकल ब्युरो भरत केसरकर यांनी। नवीन वर्षामध्ये पेट्रोल टंचाईचा मोठा फटका जो आहे हा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ग्राहकांना बसला पाहायला मिळतोय। पेट्रोल टंचाईमुळे लांबच्या लांब रांगा लागलेल्या पाहायला मिळतात। सावंतवाडीमध्ये पेट्रोल पंपाची स्थिती मी दाखवू इच्छितो। खरं तर 1 जानेवारी 2024 नवीन वर्ष सुरू झालं। दरवाढीमध्ये 2023मध्ये जे कंबरडं मोडलेलं होतं ग्राहकांचं, यानंतर पेट्रोल टंचाई आहे। आपण थेट जातोय, काही ग्राहक आहेत। तुम्ही रांगेत आहात, काय स्थिती आहे, काय पेट्रोल पंप मालकांकडून माहिती मिळते? काय नाही, आता पेट्रोलला गर्दी आहे। काय कारण सांगितलं जात आहे? कारण कोणी काय सांगितलं? किती वेळ उभे आहात तुम्ही? झाले 10-15 मिनिटं। पेट्रोल टंचाई कशामुळे, काय त्याची माहिती येते का? काय माहिती, परंतु अफवा पसरल्या जातात की पेट्रोल उद्यापासून मिळणार नाही आणि स्ट्राईक आहे। काय तुमच्यासमोर येतं? कन्फ्युजन आहे सगळं। ज्या रांगा सगळ्या ज्या आहेत त्या रांगा मी दाखवू इच्छितो। सावंतवाडीतील हा जो पेट्रोल पंप आहे, या पेट्रोल पंपावर गर्दी, कारण 2 पेट्रोल पंपावर पेट्रोलच उपलब्ध नाही असं सांगितलं आहे। स्ट्राईक आहे, एकीकडे स्ट्राईक असल्याचं सांगितलं तर दुसरीकडे जे कारण समोर येतं आहे, पेट्रोल आणि डिझेलचे दर हे कमी होणार होते, मात्र हे यामुळे जे पेट्रोल पंप मालक आहे याने 2 ते 3 दिवस पेट्रोल खरेदी केलं नाही। त्यांना अपेक्षा होती, दर उतरल्यामुळे, दरात घसरण झाल्यामुळे त्यांनी हे खरेदी केलं नाही आणि प्रत्यक्षात असं काही झालं नाही। त्यामुळे आता जी अपडेट येते, पेट्रोल आणि डिझेलचे दर उतरले नाहीत, त्यामुळे पेट्रोलचा जो साठा आहे 2-3 दिवस खरेदी न केल्यामुळे तो साठा संपलेला आहे आणि त्यामुळे कृत्रिम पेट्रोल टंचाई जी आहे सावंतवाडीकरांना त्याचे हाल भोगावे लागतात। उद्या पेट्रोल प्रत्यक्षात येईल आणि लोकांमध्ये एक दुगदुग आहे, पेट्रोलच उद्या नाही मिळालं अशा अफवा पसरल्या जातात की उद्या पेट्रोल मिळणार नाही, डिझेल मिळणार नाही। त्यामुळे लोकांमध्ये संभ्रमावस्था आहे। प्रशासन जे आहे सुस्त आहे। नवीन वर्षामध्ये पेट्रोल टंचाईचा सामना सावंतवाडीकरांना पाहायला मिळतो। कॅमेरामन विधानसभा भरत केसरकर, सावंतवाडी। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।